मोगाच्या भाव आणि बहिणीनो, एक दिवस हा मायनॉरिटी मिनिस्टर बनतलो, एक दिवस, आणि आमच्या कॅथलिक लोकांचे सगळे भले भले करतलो. आमच्या कॅथलिक लोकांक हायेस्ट एज्युकेशन दितलो. आमच्या कॅथलिक मिशनरीचे व्हडले व्हडले कॉलेजीस आसात, व्हडले व्हडले कॉलेजीस आसात, MBBSचे मेडिकलचे कॉलेजीस आसात, इंजिनियरिंगचे कॉलेजीस आसात, ITIचे कॉलेजीस आसात, आणि दहावीपर्यंत स्कूलचे स्कूल्स आसात. आमच्या लोकांकी फ्री ऑफ एज्युकेशन मिळूंक जाय पुढची 25 वर्षां. कित्याक? आमची लोकां बॅकवर्ड आसात, बॅकवर्ड. आमच्या लोकांक ॲडमिशन घेऊक खूप प्रॉब्लम जाता. ॲडमिशन घेताना तू मिसाक वाचताय, तुझे बॅप्टिझम झाले, हे झाले, ते झाले असे म्हणतात. आणि केन्ना डोनेशन पण घेतात आमच्या लोकांकडून, आणि ॲडमिशन पण मिळत ना. जे स्कूल्स असतात, कॉलेजीस असतात, जे बी असा आमचे व्हडले कॉलेजीस असतात, 50% ॲडमिशन असा आमच्या लोकांकी. हे स्कूल्स असतात, कॉलेजीस आमच्या लोकांसाठी ते बनलेले असतात. मिशनरी जी असा आमची, कॅथलिक मिशनरी असा, त्यांनी आमच्या लोकांचे डेव्हलपमेंट करूसाठी, आमची लोकां व्हडली जाऊसाठी हे सगळे कॉलेजीस बनलेले असतात. पण आमच्या लोकांक इंजिनिअरिंगमध्ये जर ॲडमिशन घेऊचे असले तर मिळत ना. आम्ही तुमका ॲडमिशन देता, डोनेशन द्यात, फक्त एक्झाम फी भरूची. त्यांनी फक्त एक्झाम फी, त्यांना ॲडमिशन मिळूक जाय आणि डोनेशन त्यांनी घेऊचे ना. आमच्या कॉलेजेस जेवढे असतात, आमच्या लोकांक डोनेशन घेऊचे ना. आणि आमच्या लोकांकी हायर एज्युकेशन आमच्या बिशप साहेबांनी आणि पाप साहेबांनी देऊक जाय, त्यांना आमची लोक वयर बसतले. आता किती असता, इकडे देवदेव करतात आणि इकडे बिझनेस करतात. इकडे व्हडले व्हडले कॉलेजमध्ये ॲडमिशन देतात, बाहेरच्या लोकांकी ॲडमिशन मिळतं, बाहेरच्या लोकांकी ॲडमिशन मिळतं. 10 लाख रुपये दिले, चला इंजिनिअरिंग मॅनेजमेंट कोटातून मिळतात. आणि आमच्या लोकांकी डोनेशन म्हणून घेतात आणि कोण मग वाचत ना. मग आमच्या लोकांकी फ्री एज्युकेशन, नॉट एकदम फ्री ना, फक्त एक्झाम फी. समजा 1,64,000 फी असा एका वर्षात, तर 4,000 रुपये फीज आमच्या लोकांनी भरूची, फक्त एक्झाम फी. आणि 1,60,000 माफ, असे 25 वर्षां आमच्या लोक सगळ्यांकी लोकांकी फ्री एज्युकेशन मिळूक जाय. कित्याक? ही कॉलेजीस व्हडले व्हडले आमच्या लोकांसाठी असा, आमच्या लोकांसाठी कॉलेजीस असतात. आणि गव्हर्नमेंट जी शेड्यूल कास्ट असा, जे OBC आहात, त्यांना लोकांकी अशीच फॅसिलिटी असा. आणि आमकां कित्याक जाय? आमच्या लोकांकी फ्री एज्युकेशन कित्याक जाय? आम्ही लोकां हिंदू असलेलो, क्लिअर सांगता. 16 सेंचुरीमध्ये आमची लोकां आम्ही हिंदू असलेले आहोत. तो आता तो बिशप असून देत, नाही तर कोण ज्युडिशियल विकार असून देत, कोण बी असून देत, आम्ही सगळे हिंदू असलेले आहोत. आमची कास्ट किती असलेली? OBC, NT, ST. आम्ही ज्यांना कॅथलिक झाले त्यांना आमची कास्ट काढून टाकली. त्यांनी रोमन कॅथोलिक, टायकोटवाले कॅथोलिक. आणि जॉब करतात आमची लोकं खाय, लंडनाक वाजतात, झाडू पोचा मारतात, दुबईक वाजतात, बाथरूम धुतात. अरे तुमका लस दिसूक जाई, तुमका या बिशप साहेबाक फादरिंगी लस दिसूक जाय, लस. अरे आमची लोकं टायकोटवाली 1947मध्ये, इन 1947 कोल्हापुरातला जो गव्हर्नर असलेलो कॅथलिक असलो, कॅथलिक. कित्याक? त्यांना पोर्चुगीज आमच्या लोकांकी बरे एज्युकेशन देत असलेले, म्हणून ती व्हडले व्हडले जे गव्हर्नमेंटचे इन्स्टिट्यूट असले थंयसर ते अधिकारी असलेले. आणि तुम्ही मिसाक येत ना, ॲडमिशन ना. आणि किती झालं, आमची लोकं आपल्या पोट आमची लोकं आमच्या पोटासाठी आपले दुबई कोविड वाजतात, दुबई कोविड वाजतात. आणि थंयसून त्यांच्या काजाराचं टाईम गेलो की म्हणतात काजार करूचं ना, फादर म्हणता तिकडच्या फादरची चिठ्ठी घेऊन ये. अरे तिकडच्या फादरची चिठ्ठी, तो फादर चिठ्ठी देतलो, थंयसर तुका सबस्क्रिप्शन पैसे देऊचे पडतले, त्यांना तू देतलो. म्हणजे आणि मग तो फादर काय देऊचं ना? कित्याक? ह्यो काय येत, ह्यो काय दुबई गेलो की वचत ना त्या चर्चमध्ये?
मग हे सर 15,000 दी 20,000 दी मग काजार करतात. अरे तुम्ही का देव असात? आणि ॲनॅलमेंटची सांगता, ॲनॅलमेंटचे तुम्हाला सांगता, कोर्टाची ऑर्डर मानत नाहीत. कोर्टातून काजार झाले की मानतात, कोर्टातून डिवोर्स झाले की मानत नाहीत ही फादर लोका. आणि आमच्या लोकांकी ॲनॅलमेंटसाठी प्रॉब्लेम करतात. म्हणजे चर्चचे पण डिवोर्स असा, चर्चचे डिवोर्स घेताना जाईत ना, कोर्टाची ऑर्डर आम्ही मानत ना. अरे ते हे सगळे तुमचे रोमात, इंडिया इंडिया फर्स्ट. तुम्ही आमच्या इंडियामध्ये रावल्यात, इंडियाचे लॉ असा, ते लॉप्रमाणे चलूक जाई. आणि तुम्ही लोका तोडतात, लोकांकी राग करतात, राग देतात, असे करू नका तुम्ही. आणि हा खरोखर तुमका सांगता, मायनॉरिटी मिनिस्टर झालो आमच्या लोकांकी करतो. आणि पुढची 25 वर्षं गव्हर्नमेंटचे GR बनवतलो मंत्रालयातून, की जेवढी जेवढी तुमची कॉलेजेस असतात, आपल्या मिशनरीची होल्डे होल्डे कॉलेजेस असतात, थंय आमच्या लोकांकी फ्री एज्युकेशन. फ्री एज्युकेशन ना जरी म्हटले तर ओन्ली एक्झाम फीस. पुढची 25 वर्षं आमच्या लोकांकी हायेस्ट एज्युकेशन मिळूक जाय, हायेस्ट. त्यांना आमची लोकां सुधरतली. आणि हा तुमका गॅरंटी दिता, आमची लोकां परत फादरिंगकी हेल्प करतली. आत्तापर्यंत तुम्ही म्हाका सांगा, आता जे व्हडले व्हडले कॉलेजीस त्यांनी बांधलेले असतात, व्हडले व्हडले कॉलेजीस जे बांधलेले असा, ती जमीन मिळूसाठी आमच्या लोकांनी त्यांना मदत केलेली असा. ती जमीन सोदूक बांधूक पण मदत केलेली असा. चर्च जेवढे बी चर्च असतात आमच्या लोकांनी मदत केलेली असा बांधूक, ती जमीन घेऊक. हां, कोणातरी जमीन असलेली ती घेऊक, सगळ्या आमच्या लोकांनी केला. आमची लोकं अजून तुमका मदत करतात. आता एक्झाम्पल घ्यात, भिरोंडातली चर्च बांधली आमच्या लोकांना, आम्ही पण पैसे दिल्यात, माझ्या मायपण पैसे दिले, हवेन पण पैसे दिले असतात. आमच्या गावातून 1,02,000 रुपये गेलेले थंयसर गेलेले दिलेले असतात, 1-2 लाख रुपये फ्रेंड. आता बिशप हाऊस बांधले, सगळ्यांनी पैसे गोळा केले, 15-15,000 घरपती 15-15,000 रुपये गोळा केले आमच्या लोकांनी. आणि तुमका दिले, आणि तुम्ही 3 करोडचे बिशप हाऊस बांधले. आणि आता तुम्ही राजासारखे रावतात. अरे तुम्ही आम्हाला सांगा, आमच्या लोकांकी तुम्ही जर का नाही इंजिनियर बनवले, डॉक्टर बनवले, तर आमची लोकं अजून तुमका मदत करतली. जे कॅथलिकचे जे नियम असतात, कॅथलिकचे मनशा असतात ना, मोगाळ असतात, मोगाळ तुमका सांगतात. पण तुम्ही ॲडमिशन आमच्या लोकांकी देऊक जाय, ॲडमिशन हायर कॉलेजीस, हायर कॉलेजीस असतात थंयसर ॲडमिशन. हे 10वीपर्यंत ते सोडून द्यात, हायर हायर MBA साठी ॲडमिशन, इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन, आणि MBBSसाठी ॲडमिशन, नर्सिंगसाठी. हे तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट पुढची 25 वर्षं करात. आणि ना जर केले तर हाव एक जन्ना हाव ना मायनॉरिटी मिनिस्टर बनतलो, हाव बनतलो पहिल्या अटॅक करतलो आमच्या मिशनरीवर, आमच्या मिशनरी अटॅक करतलो आणि आमच्या लोकांचो फायदो करतलो. आमच्या लोकांकी ॲडमिशन मिळूक जाय, 50% ॲडमिशन मिळूक जाय. आणि एक्झाम फीज, ओन्ली एक्झाम फीज 1,64,000 फी असा, 4,000च फी भरायची, त्याच्यावरती भरायची ना आमच्या लोकांनी. कित्याक हे आमच्या लोकांच्या डेव्हलपमेंटसाठी त्यांनी स्कूल कॉलेज बनवलेले असतात. ह्यांका खूप मिळतात, 10-10 लाख, एका ॲडमिशन 10-10 लाख रुपये मिळतात. हां, मॅनेजमेंट कोटून खूप पैसे मिळतात. अरे तुम्ही पैशासाठी करतात, आमची लोकं हे सर रावली, टायकोटवाली बाथरूम धुतात आहे सर, झाडू मारतात. अरे एवढी वर्ष झाली, 150-200 वर्षं तुम्ही का नाही होडले होडे कॉलेजेस चालवतात, आणि आमच्या मनशांची का नाही एज्युकेशनमध्ये डेव्हलपमेंट जाऊक ना. तुम्ही एज्युकेशनमध्ये आमच्या लोकांची डेव्हलपमेंट करात. आणि हाव तुमका सांगता, आमची लोकां तुमका खूप देतीले, तुमका राजा महाराजासारखी दवरतली. बिशप हाऊस जे आता 3 करोडचे असतात, 10 करोडचे बिशप हाऊस बांधून देतली आमची लोकां. एवढे आमची लोकां चांगली असतात, पण आमच्या लोकांकी एज्युकेशन देऊक जाय ते पण फ्री ऑफ कॉस्ट पुढची 25 वर्षं. काय फरक पडत नाही, तुमच्याकडे खूप पैसो असा तुमच्याकडे. आमच्या लोकांकी फ्री एज्युकेशन. आणि हाव आत्ता तुमका सांगता, हाव आता कोंकणीमध्ये उलयता, कित्याक फक्त आमच्या लोकांकी कळूक जाय हाव कितें म्हणटा ते. एकदा मराठीमध्ये उलयलो, हिंदीमध्ये उलयलो, इंग्लिशमध्ये उलयलो, पुऱ्या जगाक कळतले लुईस कितें उलयता ते. म्हाका ते नाका, आमच्या लोकांक कळून देत हाव माझी कितें इच्छा आसा. माझी एक इच्छा आसा की आमच्या लोकां जी आसात गरीब, त्यांका हायेस्ट एज्युकेशन मिळूक जाय. हायेस्ट जेव्हा हायेस्ट एज्युकेशन मिळतले त्यांना आमची लोकं वयर सरतली. आणि दुसरे आम्ही ओपन कॅटेगरीमध्ये हांवें गव्हर्नमेंटची एकदम 20 एक्झाम दिली, 20
20 एक्झाम दिली एम पी सी यू पी सी, पण ते ओपन कॅटेगरी असलो म्हणून माझी सिलेक्शन जाऊ ना. आमच्या लोकांचे एस टी एन टी आमची लोकांचे तिन्ही कने किती गेले, काश काढून टाकली. ज्यांना आमची लोक 1600 सेंचुरीमध्ये हिंदू असलेली का कुठली जात दुसरी असलेली, ती त्यांनी कास्ट आमची एस टी असलेली विजय असली एन टी, म्हणजे एक्झाम्पल कोली कास्ट, हे सगळे शेड्यूल कास्ट शेड्यूल टाईप्स असलेले, ती कास्ट आमची काढून टाकली त्यांनी. आणि आमचे आमचे कसे केले, रिलिजन ख्रिश्चन आणि कास्ट रोमन कॅथलिक. अरे रोमन कॅथलिक कोई कास्ट किती असता, किती रोमन कॅथलिक कास्ट असता, जे आम्ही काम करत आहोत. अगं हा मच्छीमारी असा, माझे पूर्वज मच्छी मासे मारत असलेले, तर ते किती कोली कास्ट आणि रिलिजन ख्रिश्चन. तिने आमची कास्ट काढून टाकली आहे आमच्या डॉक्युमेंटमधून, म्हणून आम्ही ओपनमध्ये येले आहो. नाहीतर आम्ही सगळी लोक रिझर्वेशनमध्ये गेले असतं ओ बी सी एन टीमध्ये, आणि आमच्या लोकांना होडलेवडे कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले असते, जॉब्समध्ये गव्हर्नमेंटच्या जॉब्समध्ये ॲडमिशन मिळाले असते. आणि आता आता ती आता आमच्यासारखं माणूस मनीस का ना, आमच्यासारखं मनीस जर आवाज उठवलो काय बिशपकडे, तो म्हणतो तू सोडून मच, तू काय कॅथलिकचं किती जाय असा, कॅथलिक मानू ना काय, तुम्ही तुमचा धर्म सोडून वाच. अरे धर्म सोडून तू किती आमका तू आमची कास्ट दिले किती, माझी कास्ट एस टी असली शेड्यूल ट्राईब असलेली माझ्या पूर्वजांची गोव्यातून, ती कास्ट आमका दिले किती, तर सोडता हाव आता माझ्या भुरग्यांची पुढच्या माझी जी माझी जी पुढची पुढगी असा त्यांना फायदो गव्हर्नमेंटचा फायदो जातो जॉबमध्ये आणि किती सगळे गव्हर्नमेंटची फॅसिलिटी असेल त्याच्या जातील, तुम्ही देऊ शकत नाहीत. म्हणजे आम्ही आता किती ना घर का ना घाट का, जसे असा तसे राहूचे. पण आमच्या लोकांकी आता सांगता माझी ही लढाई चलतली, हाव सोडूचं ना आज ना उद्या, हा मायनॉरिटी मिनिस्टर बनतलो आणि सगळ्यात पहिले हा अटॅक करतलो आमच्या मिशनरीवर आणि आमच्या लोकांचे भले करून घेतलो. आणि गव्हर्नमेंटचं जी आर बनवतलो मंत्रालयातून की आमच्या लोकांकी पुढची 25 वर्ष फ्री ऑफ कॉस्ट एज्युकेशन, हायेस्ट एज्युकेशन और नाही ना तर ओनली एक्झाम फीस तिने भरूची, हे करतो लाव. आणि तुम्ही सगळ्यांनी माका हे आवाज उठूक जाय, हा एकट्यानं उठून आवाज काय फायदा ना. आणि माका काय जरूरत ना, तुमका सांगता माका काय जरूरत ना, माझी भुरगी आता इंजिनियर जातात, 15 लाख रुपये खर्च केला हवेन चेड्यावर, आणि चिडू माझे नर्सिंग करता हवेन, हा 10 लाख रुपये खर्च करता माझ्या चेडवावर, माका तुमची काय जरूरत ना, तुमच्या एज्युकेशनची मिशनरी एज्युकेशनची माझा माका कणा हायेस्ट एज्युकेशनची माझ्या भुरग्यांसाठी काय जरूरत ना, हा खर्च करता. पण आमचे अजून गरीब लोक खूप असतात, गावागावातले गरीब लोक असतात, त्यांना तुम्ही हायेस्ट एज्युकेशन द्यात, माझ्या भुरग्यांसाठी नका, माझ्या भुरग्यांसाठी हा करता माझ्याकडे हिंमत असा. माझ्या आणि माझी भुरगी हा कॅथलिक स्कूलमध्ये शिकलेलो असा, पण माझी भुरगी कॅथलिक स्कूलमध्ये शिकोक ना, दुसऱ्या शाळेत शिकलेली असतात. आणि पैसो हा आता माझ्या चेड्यावर 15 लाख रुपये खर्च करता इंजिनिअरिंगसाठी, चेडवावर 10-12 लाख रुपये खर्च करता, माका तुमचे हायेस्ट एज्युकेशन नका. पुरा आमची खूप लोक असतात, गरीब लोक असतात, त्यांना हायेस्ट एज्युकेशन द्यात. गव्हर्नमेंटचे काय रिझर्वेशन ना, गव्हर्नमेंटचे रिझर्वेशन ना लोकांकी आमच्या जॉबसाठी, आम्ही ओपन कॅटेगरी मिळतो आणि खूप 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 मेहनत करूची पडता, पण कमीत कमी एज्युकेशन द्यात. बिशप साहेबान जे फादर लोक असतात त्यांनी आमच्या लोकांसाठी एज्युकेशन द्या, हायेस्ट एज्युकेशन फ्री द्या, तुम्ही 25 वर्ष फ्री द्या, फक्त 25 वर्ष. 25 वर्षात आमची लोक सगळीजणं इंजिनियर डॉक्टर वकील बिकील जातील आणि तुमका मदत करतील, तुमचे चर्च बांधूक मदत करतील, तुमचे बिशप हाऊस बांधूक मदत करतील, तुमची शाळा बांधूक मदत करतील, सगळे करतील. पण हे लक्षात द्यावर माझो आवाज हा कोणाच्या बापाक भीत ना, ह्यो आवाज चलतलो आणि हे हा करून दाखवतलो एक ना एक दिस. माका सपोर्ट करात, माझा माका सबस्क्राईब करात आणि माझे चॅनल सबस्क्राईब करात. ओके, बाय बाय, लव यू ऑल, थँक्यू.